नमस्कार, मी मीना। मीनानंद किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण मुंबईचा सुप्रसिद्ध असा वडापाव बनवणार आहोत। हा वडापाव अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो। त्याचप्रमाणे गरीब असो वा श्रीमंत, सगळेजण वडापाव अगदी आवडीने खातात। चला तर मग आज आपण मुंबईचा सुप्रसिद्ध असा टेस्टी वडापाव बनवूयात। यासाठी मी इथे 1 किलो बटाटा उकळून त्यांची साल काढून घेतलेली आहे, 8 ते 10 मिरची घेतली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक आणि लसूण घेतला आहे, 1/2 चमचा मोहरी, 1/2 चमचा जिरे, थोडा हिंग, 1/2 चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि अख्खा धणा घेतला आहे। भाजीसाठी आणि तळण्यासाठी आपण तेल घेणार आहोत। सुरुवातीला आपल्याला मिरची घ्यायची आहे, अद्रक आणि लसूण आणि अख्खा धणा मी इथे घेतलेला आहे। हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे आणि हे खूप बारीक आपल्याला करायचं नाही, तर अशा पद्धतीने आपल्याला याचे जाडसर भरड ठेवायचे आहे। सुरुवातीला आपण बटाट्याची भाजी करून घेणार आहोत। इथे मी कढईमध्ये 1/2 चमचा तेल घेतलेलं आहे। तेल व्यवस्थित तापल्यावर आपण त्यामध्ये 1/2 चमचा मोहरी टाकून घेऊयात, 1/2 चमचे जिरे। मोहरी आणि जिरे छान तळतळल्यावर आपण त्यामध्येच हिंग टाकून घेणार आहोत आणि आपण जे मिरची, अद्रक, लसूण आणि धणा यांची भरड केली आहे ती आपल्याला तेलात टाकायची आहे। हे वाटण आपल्याला खूप जास्त फ्राय करायचं नाही, तर अगदी 1/2 मिनिट आपल्याला ते तेलावर फ्राय करायचं आहे। इथे मी अगदी थोडी बडीशेप टाकलेली आहे, त्यामुळे वड्यांना छान चव येते। आता आपलं वाटण फ्राय झालेलं आहे, त्यामध्ये आपण 1/2 चमचा हळद टाकून घेतली आहे आणि बटाटे आपल्याला चिरून किंवा किसून टाकायचे नाही, तर अशाच पद्धतीने आपल्याला फोडून टाकायचे आहेत। अशाच पद्धतीने आपण सगळे बटाटे फोडून घेऊ आणि ही बटाट्याची भाजी आपल्याला आता कालवून घ्यायची आहे। बटाटे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने आपण असे फोडून घ्यायचे आहेत। बटाटे जास्त बारीक केल्यावर भाजी अगदी चिकट होते, त्यामुळे वडे छान दिसत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने ते जाडसर ठेवायचं आहे। आपण भाजीमध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण हे सगळं सारण छान कालवून घेऊयात, म्हणजे आपलं जे मिरचीचं वाटण आहे ते आणि मीठ आपल्या बटाट्याच्या भाजीत अगदी सगळीकडे छान लागेल। ही भाजी आपल्याला खूप जास्त फ्राय करायची नाही, बटाटे शिजलेलेच असल्यामुळे आपल्याला फक्त ती कालवून घ्यायची आहे। 2 मिनिटं आपली भाजी कालवलेली आहे आणि त्यामध्येच भरपूर चिरलेली कोथिंबीर वापरायची आहे। कोथिंबीर जास्त टाकल्यावर आपले बटाटे खूप टेस्टी होतात, त्यामुळे कोथिंबीर जास्त वापरायची आहे आणि आपण आता हे एकदा पुन्हा कालवून घेऊयात। आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे। ही भाजी आपल्याला गार होऊ द्यायची आहे। भाजी गार झाल्यावर आपण त्याचे वडे बनवून घेणार आहोत। भाजी आपली छान गार झालेली आहे, आता आपल्याला हवे त्या साईजचे आपण वडे बनवून घेऊयात। वडे आपण अशा पद्धतीने गोलाकार त्याला देऊ शकतो वड्यांना, किंवा आपण हाताच्या साह्याने त्याला असे थापून चपटे वडे बनवू शकतो। तुम्हाला हवे त्या आकाराचे आणि हवे त्या साईजचे तुम्ही वडे बनवून घ्या। अशा पद्धतीने आपण वडे बनवलेले आहेत, सगळे वडे आपण बनवून घेऊयात। हे वडे आधी बनवून ठेवले तरी चालतात, व्यवस्थित ते सेट झाल्यावर आपण मग त्यांना तळून घ्यायचे। आता मी इथे शेंगदाण्याची चटणी बनवते आहे। चटणीसाठी मी लसूण घेतलेला आहे भरपूर आणि लसूण आपल्याला त्याची साल अशी अर्धवट काढायची आहे आणि लसूण आपण खलबत्त्यात आता ठेचून घेतलेला आहे। इथे मी 1 वाटी शेंगदाण्याचे भाजून साल काढलेली आहे, त्यामध्ये 1/2 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात। ही चटणी आपल्याला खूप बारीक करायची नाही, त्यामुळे मी तिला खलबत्त्यामध्ये बनवते आहे। तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरवली तरी चालेल, पण ती खूप बारीक करायची नाही, तर वडापाववाल्यांकडे आपण बघतो की ती जाडसर असते, अशा पद्धतीने आपल्याला ती ठेवायची आहे। तुम्ही बघू शकता की तिला खूप बारीक मी केलेलं नाही। आपली चटणी आता बरोबर झालेली आहे, ती आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि आता आपण वड्यांचं बॅटर बनवायला घेऊयात। इथे मी 1/2 किलो बेसन पीठ घेतलेलं आहे,
त्यामध्ये जवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, अगदी अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे। तुम्हाला हवं असेल तर या पिठामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ देखील वापरू शकता, 1 ते 2 चमचा। हिंग टाकलेलं आहे पाव चमचा। तांदळाचं पीठ वापरल्यामुळे वडे कुरकुरीत होतात, इथे मी फक्त बेसन पीठ वापरलेलं आहे। आता आपल्याला हे सुकं पीठ व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे। पहिले म्हणजे आपल्याला मीठ आणि तिखट व्यवस्थित बेसन पिठात मिक्स होईल, आणि हवं तसं आपण थोडं थोडं पाणी यात मिक्स करायचं आहे। वड्यांसाठी बॅटर बनवताना ते खूप पातळ ठेवायचं नाही किंवा खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही। अशा पद्धतीने थोडं थोडं आपण पाणी टाकून त्याच्या सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडायच्या आहेत, आणि हा सोडा आपण ऐनवेळी जेव्हा वडे बनवू तेव्हा टाकणार आहोत। अशा पद्धतीने आपल्याला वड्यांचं बॅटर बनवायचं आहे। खूप पातळ ठेवलं तर मग ते वड्यांना कोटिंग होत नाही, आणि खूप घट्ट ठेवलं तर मग वडे आतून कच्चे राहतात। त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला आपलं वड्यांसाठीचं बॅटर ठेवायचं आहे। आता त्यामध्ये मी अगदी पाव चमच्यापेक्षा कमी सोडा वापरलेला आहे, आणि पुन्हा एकदा आपलं हे पीठ आपण व्यवस्थित कालवून घेतलेलं आहे। आता आपण आपले वडे तळून घेऊया। तिथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तेल पण आपल्याला खूप जास्त गरम ठेवायचं नाही आणि खूप कमीही ठेवायचं नाही, तर गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे। पिठामध्ये आपले वडे आपल्याला छान बुडवून घ्यायचे आहेत, आणि तेलामध्ये एक एक वडा आपल्याला सोडायचा आहे। वडे सोडताना आपल्याला एकाच वेळेस खूप वडे सोडायचे नाहीत, तर आपल्या तेलात जितके वडे बसतील तितके आपल्याला हळूवारपणे तेलामध्ये सोडायचे आहे। तुम्ही बघू शकतात की आपलं पीठ हे वड्याला पूर्ण कोटिंग झालेलं आहे, कारण ते बॅटर आपण अगदी व्यवस्थित पाणी टाकून भिजवलेलं आहे। अशा पद्धतीने चमच्याच्या साह्याने आपल्याला ते वडे कढईपासून मोकळे करायचे आहेत, आणि एका साईडने वड्यांना पूर्ण आपल्याला तळून घ्यायचं आहे। आता आपण आपले वडे दुसऱ्या साईडने पलटवून घेणार आहोत। एक एक वडा आपण तेलामध्ये पलटला आहे। आता दुसरीही बाजू आपण छान तळून घेणार आहोत। वडे तळताना ते खूप जास्त ब्राऊन करायचे नाहीत किंवा खूप जास्त आपल्याला ते कच्चे ठेवायचे नाहीत, तर सगळीकडे अगदी सारखा त्यांचा रंग बदलेपर्यंत आपल्याला ते तळायचे आहेत। आता आपले वडे छान तळले गेलेले आहेत। आता आपण ते काढून घेऊयात। बघू शकता की सगळीकडनं एक सारखा कलर आपल्या वड्यांना आलेला आहे। आता आपण एका टिश्यू पेपरमध्ये ते काढून घेऊया, म्हणजे त्यांचं एक्स्ट्रा तेल आहे ते निघून जाईल। वडे अगदी छान झालेले आहेत। हे वडे आपण फ्रेश पावसोबत सर्व केलेले आहेत। तुम्ही बघू शकतात की वडे किती सुंदर झालेले आहेत आणि टेस्टीही झालेले आहेत। तुम्हाला जर हे वडे आवडले असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।